Good morning to all of you. So today we are going to see dual nature of light. ठीक आहे. सो dual nature of light आपल्याला लर्न करण्याची काय आवश्यकता आहे? This is because we have to learn the Bohr's atomic model. Before going to see the Bohr's atomic model, तर बोर्स atomic मॉडेल हा जो बोर होता ना, बोर शास्त्रज्ञ सायंटिस्ट, त्याने काय केलं बघा. आता हे जे रुदरफोर्ड atomic मॉडेल होतं, रुदरफोर्ड atomic मॉडेल मध्ये त्यांनी काही करेक्शन करण्यासाठी, त्याचे ड्रॉबॅक्स कमी करण्यासाठी इन बिटवीन जे रिसर्च जे स्टडी झालं होतं त्याचा उपयोग करून रुदरफोर्ड atomic मॉडेल त्यांनी करेक्ट केलं, त्याचे ड्रॉबॅक्स कमी केले. म्हणजे बोर्स atomic मॉडेल स्टडी करण्याच्या पूर्वी आपल्याला इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन काय असतं हे माहित असणं गरजेचं आहे. ठीक आहे. आणि ड्युअल नेचर ऑफ लाईट, आता बघा आपण आतापर्यंत जेवढे एक्सपेरिमेंट्स केले, म्हणजे आपण नाही केले, आपण जे लर्न केले ते स्ट्रक्चर ऑफ ॲटमचे रिगार्डिंग, आता इथपर्यंत एवढं सिद्ध झालं होतं की मॅटर आणि रेडिएशन याच्यामध्ये काहीतरी रिलेशन आहे, याच्यामध्ये कोरिलेशन आहे. मॅटर आणि रेडिएशन, रेडिएशन और लाईट. ठीक आहे. तर हे बघा मित्रांनो, तर हे इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन असतात. इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन्स याचे दोन नेचर आहे, म्हणजे याचे ड्युअल बिहेवियर आहे असं समजलं शास्त्रज्ञांना. म्हणजे कसं, इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन्स दे बिहेव लाईक अ वेव्ह as well as they behave like a particle, as well as they behave like a particles. ठीक आहे. तर म्हणजे सगळेच जे प्रॉपर्टीज आहेत इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशनच्या, ते फक्त आपण वेव्ह नेचर गृहीत धरून एक्सप्लेन नाही करू शकत, किंवा फक्त पार्टिकल नेचर म्हणून एक्सप्लेन नाही करू शकत. तर इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन और वी कॅन से लाईट, लाईट जी आहे त्याच्या ज्या प्रॉपर्टीज आहेत त्या आपण त्याचं ड्युअल नेचर आहे असं गृहीत धरूनच त्याच्या आपण सगळ्या प्रॉपर्टीज एक्सप्लेन करू शकतो. ठीक आहे. तर मग आता हे ड्युअल नेचर ऑफ लाईट काय आहे? तर ड्युअल नेचर ऑफ लाईट और वी कॅन से ड्युअल म्हणजे डबल, दोन नेचर्स. म्हणजे हे इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन याच्याकडे दोन नेचर आहेत. एक तर दे बिहेव लाईक अ वेव्ह, म्हणजे इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशनचं नेचर कसं आहे, त्यांचं पहिलं तर एक वेव्ह नेचर आहे. कसं, आता आपल्याला माहिती आहे वेव्हचे प्रॉपर्टीज, वेव्ह कशा असतात ते आपल्याला माहित आहे. तर इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन किंवा लाईट त्याचं एक वेव्ह नेचर असतं, आणि दुसरं आहे ते म्हणजे पार्टिकल नेचर. दुसरं कोणतं आहे? पार्टिकल नेचर. म्हणजे लाईटच्या किंवा इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशनच्या ज्या काही प्रॉपर्टीज आहेत त्या एक्सप्लेन करण्यासाठी हे दोन्हीही नेचर गृहीत धरणं गरजेचं आहे. म्हणून आपण म्हणतो की लाईट किंवा इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन्स दे शोज ड्युअल नेचर. ओके. आपण बघू, आता पहिलं आपण बघू इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन म्हणजे काय बेसिकली. तर आता वेव्ह नेचर आहे म्हटल्यानंतर आपल्याला वेव्हचे जे काही पॅरामीटर्स आहेत, जे प्रॉपर्टीज आहेत ते लर्न करणं गरजेचं आहे. ठीक आहे. तर बघा, आता पहिलं तर इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन म्हणजे काय आपण पाहू. व्हॉट इज मीन बाय इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन? बघा, याचा नेम इटसेल्फ इंडिकेट्स दॅट इलेक्ट्रो अँड मॅग्नेटिक म्हणजे असे रेडिएशन की ज्या रेडिएशन मध्ये इलेक्ट्रिक फील्ड आहे आणि मॅग्नेटिक फील्ड आहे, तशा रेडिएशनला म्हणायचं इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन. ओके.
So radiations in which electric field and magnetic field oscillates perpendicular to each other, and also it propagates. It is perpendicular to the direction of its propagation. That is called the electromagnetic radiation. आता बघा कसं, म्हणजे बेसिकली इलेक्ट्रिक फील्ड, इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन म्हणजे काय? इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन म्हणजे ज्या रेडिएशन मध्ये इलेक्ट्रिक फील्ड आहे. कोणती फील्ड आहे? इलेक्ट्रिक फील्ड आणि मॅग्नेटिक फील्ड, अशा रेडिएशनला म्हणायचं इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन. बरं, हे असून चालत नाही. कशा असतात मग हे इलेक्ट्रिक फील्ड आणि मॅग्नेटिक फील्ड? समजा आपण असं गृहीत धरू, हे तर वेव्ह नेचर मध्ये आहेत. हे कसं याचं वेव्ह नेचर आपण दाखवतोय. समजा आपण असं गृहीत धरू की ही जी आहे ना, ही अशी इलेक्ट्रिक फील्ड आहे. ही वेव्ह ही जी आहे ना, समजा फॉर एक्झाम्पल दिस इज द वेव्ह. ठीक आहे. सपोज दिस इज द, समजा असं गृहीत धरा की ही इलेक्ट्रिक फील्ड आहे. डायरेक्शन ऑफ प्रोपगेशन ऑफ दिस इलेक्ट्रिक फील्ड, इट इज परपेंडिक्युलर टू द डायरेक्शन ऑफ दिस पाथ. याच्या परपेंडिक्युलर येते. तर मग आता हे इलेक्ट्रिक फील्ड झाल्याच्या नंतर समजा ही झाली इलेक्ट्रिक फील्ड. ठीक आहे. इट वी कॅन से द इलेक्ट्रिक फील्ड. मग मॅग्नेटिक फील्ड कशी असते? आता समजा असं आपण गृहीत धरू या प्लेनला परपेंडिक्युलर इलेक्ट्रिक फील्ड आहे. सो नॉट परपेंडिक्युलर, त्या बोर्डचा जो प्लेन आहे, समजा त्या प्लेन मध्ये इलेक्ट्रिक फील्ड अशी प्रोपगेट होते वेव्हच्या फॉर्म मध्ये. ठीक आहे. अप अँड डाऊन, क्रस्ट ट्रफ, क्रस्ट ट्रफ. ठीक आहे. तर मग आता या फील्डला परपेंडिक्युलर ही असणार मॅग्नेटिक फील्ड. मग कशी असणार ती? समजा हा बोर्डच्या प्लेन मध्ये ही इलेक्ट्रिक फील्ड ट्रॅव्हल होतीये, तर याला परपेंडिक्युलर याला असे असणार ती, अशा प्रकारची. म्हणजे एक इकडे क्रस्ट, असं इकडे एक क्रस्ट आला पाहिजे, तिकडे एक ट्रफ, परत इकडे एक, परत तिकडे एक, म्हणजे बोर्डला परपेंडिक्युलर. मग समजून घ्या. आता ट्राय टू अंडरस्टँड. इथं लिहिलं तर गडबड होऊन जाईल मी. बघा त्यासाठी असं आपण गृहीत धरू. समजा आता समजून घ्या की ही इलेक्ट्रिक फील्ड आहे, ही बोर्डच्या प्लेन मध्ये. समजते का? बघा असं समजून घ्या की ही आहे इलेक्ट्रिक फील्ड. आपण जी काढली इथं, दिसते का बोर्डावर तुम्हाला? का हे बघा, हे एक क्रस्ट, परत खाली एक, परत वर एक, परत खाली एक, परत वर एक, खाली, असं. म्हणजे या बोर्डच्या प्लेन मध्ये ही कोणती फील्ड आहे? ही समजा इलेक्ट्रिक फील्ड आहे. दिस इज इलेक्ट्रिक फील्ड. मग याला परपेंडिक्युलर हा जो प्लेन दिसतो, हा दिसेल मग, हा जो प्लेन दिसतोय, हा दुसरा, ह्या प्लेनवर ही कोणती फील्ड आहे? मग ही मॅग्नेटिक फील्ड आहे. दुसरी कोणती आहे? मॅग्नेटिक फील्ड. म्हणजे ही मी रिप्रेझेंट करतोय. कोणती? बघा ही रिप्रेझेंट करतोय. ही म्हणजे कोणती आहे? दिस इज द मॅग्नेटिक फील्ड. मॅग्नेटिक फील्ड कोणती? इथं बघा दिसते असं. इथं ही बोर्डचा हा जो प्लेन काढलाय मी दुसरा वेगळा, हा जो प्लेन आहे ना, या प्लेनला कोणती फील्ड आहे? मॅग्नेटिक फील्ड. म्हणजे ही दोन्ही कशी एकमेकांना परपेंडिक्युलर असले पाहिजे. ही इलेक्ट्रिक फील्डचा प्लेन आणि हा मॅग्नेटिक फील्डचा प्लेन, हे दोन्ही कसे एकमेकांना परपेंडिक्युलर आहेत. ठीक आहे. आणि हे कसं आहे? दिस इज ऑल्सो परपेंडिक्युलर टू द डायरेक्शन ऑफ दिस फील्ड. समजा इथून निघते आता ही, तर इथं अँगल कसा आहे यांचा? परपेंडिक्युलर अँगल. हे सपरेट 90 डिग्री. म्हणजे हे सगळं कसं आहे? परपेंडिक्युलर टू इच अदर. तर मग याला म्हणायचं इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन. ठीक आहे. कुठलंही इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन याचं नेचर कसं आहे? वेव्ह नेचर आहे. हे नेचर कसं आहे? वेव्ह नेचर मध्ये आहे. म्हणजे हे जे मॅक्झिमम याचं मॉलिक्युल्स आहेत ऑसिलेटिंग डायरेक्शनला, त्याचे जे मॅक्झिमम वर डिस्प्लेसमेंट आहे आणि हे खाली डिस्प्लेसमेंट आहे.
आता याला आपण म्हणतो क्रस्ट. याला आपण काय म्हणतो? क्रस्ट. क्रस्ट. आणि हे जे आहे हे काय? हे खाली झालेलं आहे ट्रफ. ठीक आहे. तर मग आता इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशनचं वेव्ह नेचर आहे. As well as these electromagnetic radiation they shows particle nature because कोणत्याही रेडिएशन मध्ये फोटॉन असतात आणि फोटॉन म्हणजे काय? पार्टिकल असतात. ते एक पार्टिकल सारखे असतात म्हणून आपण त्याला म्हणतो पार्टिकल नेचर. बघा आता हे इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन समजण्यासाठी आपल्याला याचे काही महत्त्वाचे घटक आहेत. जसं की बघा आता आपण सांगू शकतो कॅरेक्टरिस्टिक्स ऑफ इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन्स. Characteristics of electromagnetic radiations. Characteristics of electromagnetic radiation. काय कॅरेक्टरिस्टिक्स आहेत इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशनचे? बघा इथे मी एक छोटीशी व्ह्यू काढतो अशी. ठीक आहे. समजा ही वेव्ह आहे. ठीक आहे. आता पहिलं कॅरेक्टर आहे ते म्हणजे वेव्हलेंथ. पहिलं कॅरेक्टर कोणतं आहे? ते म्हणजे वेव्हलेंथ. वेव्हलेंथ म्हणजे काय? वेव्हलेंथचं सिम्बॉल जे आहे बघा ते लॅम्बडा आहे. उलट वाय. एका भाषेमध्ये ते असतं लॅम्बडा. उलटा वाय याला आपण वेव्हलेंथ सिम्बॉल म्हणतो. सिम्बॉल ऑफ वेव्हलेंथ. समजून घ्या वेव्हलेंथ म्हणजे काय फर्स्ट ऑफ ऑल. कोणत्याही वेव्हलेंथ साठी ही वेव्हलेंथ काय असते? आता बघा आपण इथं हे जे पार्टिकल्स आहेत त्याचं मॅक्झिमम अपवर्ड डिस्प्लेसमेंट जे आहे इथं ही झाली क्रस्ट. हे काय? हे आहे क्रस्ट. बरोबर. आणि सायमल्टेनियस इकडे खाली काय असते? ट्रफ असते. खाली काय असते? ट्रफ. परत ट्रफच्या नंतर परत इकडे काय? परत क्रस्ट आहे. क्रस्टच्या नंतर परत इकडे काय? ट्रफ आहे. ठीक आहे. क्रस्ट आणि ट्रफ असे अल्टरनेट असतात याला. कोणत्याही वेव्ह मध्ये क्रस्ट आणि ट्रफ्स असतात. ठीक आहे. तर आता मग दोन कॉन्सिक्युटिव्ह म्हणजे दोन लगतच्या ट्रफ मधलं जे डिस्टन्स क्रस्ट मधलं जे डिस्टन्स असते त्याला म्हणायचं लॅम्बडा. त्याला म्हणायचं वेव्हलेंथ. वेव्हची लेंथ. वेव्हची लेंथ म्हणजे काय? वेव्हलेंथ. म्हणजे दोन जवळच्या क्रस्ट मधलं जे अंतर असतं, दोन शेजारील क्रस्ट मधलं जे डिस्टन्स असतं दॅट इज कॉल्ड वेव्हलेंथ. दॅट इज कॉल्ड द वेव्हलेंथ. ठीक आहे. वेव्हलेंथ मीन्स व्हॉट? Wavelength is nothing but the distance between two neighboring crust or two neighboring trough. फक्त क्रस्ट मधलंच नाही, ट्रफ मध्ये सुद्धा जे अंतर असतं. आता हे ट्रफ आहे इथं. या ट्रफ मध्ये जे अंतर आहे डोनाल्ड ट्रम्प नाही, डोनाल्ड ट्रम्प नाही, ट्रफ. TROUGH. TROUGH. अमेरिकेमध्ये ट्रम्प आहे बघा. ट्रम्प. ट्रम्प नाही, ट्रफ. तर हे ट्रफ आणि दोन शेजारच्या ट्रफ मध्ये जे अंतर आहे, शेजारील ट्रफ मध्ये जवळच्या ट्रफ मध्ये जे अंतर असतं दॅट इज कॉल्ड द वेव्हलेंथ. इज इट क्लिअर? सो वेव्हलेंथ इज मोस्ट इम्पॉर्टंट बिकॉज याच्यावर आपल्याला अजून स्टडी करायचंय. तर समजून घ्या वेव्हलेंथ म्हणजे काय. म्हणजे काय? डिस्टन्स बिटवीन टू consecutive or two consecutive crust or trough. Trough is called wavelength. Is called wavelength. शॉर्ट मध्ये लिहिलेलं आहे, समजून घ्या. ठीक आहे. आता वेव्हलेंथ ही डिस्टन्स आहे. मग आपण ते कशात मोजणार? वेव्हलेंथ आपण कशात मोजणार? मीटर मध्ये मोजणार. therefore we can say याचं जे युनिट आहे, युनिट ऑफ वेव्हलेंथ, युनिट ऑफ wavelength is SI. Of course, which unit? SI unit. SI unit of wavelength is meter. SI unit of wavelength is the meter. किंवा याला आपण
सेंटीमीटर मध्ये पण कन्वर्ट करू शकतो. ठीक आहे. मग हे झालं वेव्हलेंथ बद्दल. दुसरी टर्म आहे, दुसरं कॅरेक्टर आहे कोणत्याही इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशनचं, ते म्हणजे त्याचं वेव्ह दुसरं फ्रिक्वेन्सी. दुसरी प्रॉपर्टी कोणती आहे मित्रांनो? ती म्हणजे फ्रिक्वेन्सी. फ्रिक्वेन्सी म्हणजे आपण आपल्या दैनंदिन जीवनात फ्रिक्वेन्सी बऱ्याच वेळेस ऐकलेलं आहे. फ्रिक्वेन्सी ऍडजस्ट करा, याची फ्रिक्वेन्सी त्याची फ्रिक्वेन्सी, फ्रिक्वेन्सी मॅच होणं वगैरे वगैरे वगैरे. तर फ्रिक्वेन्सी म्हणजे काय? ओके, सो व्हॉट इज मीन बाय फ्रिक्वेन्सी वी हॅव टू लर्न. फ्रिक्वेन्सी साठी सिम्बॉल काय? सिम्बॉल आहे व्ही सारखं सिम्बॉल आहे. व्ही सारखं आहे पण ते व्ही नाहीये. याला म्हणतात न्यू. याला कसं म्हणायचं? न्यू. याला म्हणायचं काय? न्यू. आणि याला काय म्हणायचं? लॅम्बडा. लॅम्बडा हे काय? लॅम्बडा. आणि हा काय? न्यू आहे. ठीक आहे. मग फ्रिक्वेन्सी साठी न्यू सिम्बॉल आहे. हाऊ कॅन यू डिफाइन द फ्रिक्वेन्सी? Frequency is nothing but we can say it is the number of waves or wavelength that can be passed in unit time or in per unit second from the particular point, means that is called frequency. Frequency म्हणजे काय मित्र हो? म्हणजे एखाद्या ठराविक पॉइंट मधून किती वेव्हलेंथ एका सेकंड मधून पास होऊ शकतात, दॅट इज कॉल्ड इट्स फ्रिक्वेन्सी. आता कोणते रेडिएशन असं काय कडे थांबते का ते पास होतं इकडून तिकडं? ऑलवेज हे जे सगळे रेडिएशन असतात त्यांची खूप जास्त स्पीड असते. त्या रेडिएशनची स्पीड ही जी आहे ना, ती लाईटच्या स्पीड सारखी आहे. लाईटची स्पीड एवढी असते. म्हणजे दॅट इज कॉल्ड स्पीड ऑफ लाईट. रेडिएशनची स्पीड जी आहे ना, ती स्पीड ऑफ लाईटच्या बरोबर असते. म्हणजे आता समजा आपण असं गृहीत धरू की हा इथे एक पॉइंट आहे. या पॉइंट मधून किती वेव्हलेंथ पास होऊ शकतात एका सेकंदामध्ये, दॅट इज कॉल्ड फ्रिक्वेन्सी. दॅट इज कॉल्ड द फ्रिक्वेन्सी. त्याला म्हणायचं फ्रिक्वेन्सी. समजते का बघा? मग आता जेवढी वेव्हलेंथ जास्त मोठी असेल तेवढी फ्रिक्वेन्सी लहान असेल. इज इट क्लिअर? जेवढी वेव्हलेंथ जास्त असेल तेवढी काय असेल? फ्रिक्वेन्सी लहान असेल. बरोबर आहे का? Therefore we can say frequency. आता बघा याचं SI युनिट काय? द SI युनिट, द SI युनिट ऑफ फ्रिक्वेन्सी, फ्रिक्वेन्सी इज हर्ट्स. और याला सिम्बॉल आहे बघा HZ. पुस्तकात थोडंसं सिम्बॉल चुकलं, याचं H2 झालंय ते, त्याला तुम्ही दुरुस्त करून घ्या. H2 असं लिहिलंय, H2 नाही ते HZ आहे. ते काय आहे? HZ आहे. काय आहे ते? HZ. और वी कॅन से पर सेकंड. पर सेकंड त्याला आपण दुसरं म्हणू शकतो पर सेकंड. हे बघा काय सांगितलं मी? फ्रिक्वेन्सी म्हणजे काय बघा आता, असं युनिट काय? पर सेकंड. आपल्या बुक मध्ये थोडंसं करेक्शन झालंय. HZ च्या ऐवजी H2 झालंय. तेवढं तुम्ही फक्त करेक्शन करून घ्या. ते H2 नाहीये, ते काय आहे? HZ. ठीक आहे. मग फ्रिक्वेन्सी कळालं का? समजा आता असं गृहीत धरा की ही एक पॉइंट आहे. फ्रॉम दिस पॉइंट समजा ही वेव्हलेंथ आहे. आता ही वेव्हलेंथ अशी आहे इकडून, आणि समजा इथून एका पॉइंट मधून पास होणार आहे वेव्हलेंथ. तर एका सेकंदामध्ये, एक इन 1 सेकंड, एका सेकंड मध्ये 1 सेकंड, एका सेकंड मधून किती वेव्हलेंथ पास होऊ शकतात या पॉइंट्स मधून, या पॉइंट मधून तिकडे किती वेव्हलेंथ पास होऊ शकतात.
ही वेव्हलेंथ झाली, ही झाली एक वेव्हलेंथ, मग ही झाली दुसरी वेव्हलेंथ, ही झाली तिसरी वेव्हलेंथ, ही झाली चौथी वेव्हलेंथ, 1 2 3 4. तर एका सेकंड मध्ये किती वेव्हलेंथ पर्टिक्युलर पॉइंट मधून पास होऊ शकतात, दॅट इज कॉल्ड द फ्रिक्वेन्सी ऑफ दॅट रेडिएशन. ठीक आहे. मग आता फ्रिक्वेन्सी कशावर डिपेंड असेल? ती डिपेंड असेल लॅम्बडावर. वेव्हलेंथ जर जास्त असेल, जेवढी वेव्हलेंथ मोठी असेल तेवढी फ्रिक्वेन्सी कमी असेल, आणि जेवढी वेव्हलेंथ कमी असेल तेवढी फ्रिक्वेन्सी जास्त असेल. कारण हे जेवढं वेव्हलेंथ डिस्टन्स वाढलं, जेवढं मोठी वेव्हलेंथ असेल तेवढ्या कमी वेव्हलेंथ तिथून पास होणार, आणि जेवढी वेव्हलेंथ छोटी छोटी झाली तेवढ्या जास्त वेव्हलेंथ तिथून पास होणार. म्हणजे जर वेव्हलेंथ वाढली तर फ्रिक्वेन्सी कमी होते, आणि वेव्हलेंथ कमी झाली की फ्रिक्वेन्सी वाढते. ठीक आहे. तर आपण बघा, आता आपण जे रेडिओ चॅनल वगैरे सध्या रेडिओ राहिलं नाही आता काही, किंवा आपल्या जे मोबाईल मध्ये जे काही वेव्हलेंथ येतात त्यांची वेव्हलेंथ खूप जास्त लांब असते, खूप लांब असते. आणि वेव्हलेंथ जेवढी लांब असते ना तेवढी त्याची एनर्जी कमी असते. आणि आपले एक्स रेज, वाय रेज, गॅमा रेज, इन्फ्रारेड रेज यांची वेव्हलेंथ ही छोटी असते. जेवढी वेव्हलेंथ छोटी असते तेवढी त्याची एनर्जी जास्त असते. आता रेडिओ वेव्हची वेव्हलेंथ खूप मोठी असते. आता रेडिओ वेव्हज आपल्या आसपास असतात, आपल्याला काही त्रास होतो का? त्रास काहीच होत नाही. मायक्रोवेव्हज जेवढी वेव्हलेंथ मोठी, लांब, तेवढे त्याची एनर्जी कमी, एनर्जी सुद्धा कमी, आणि फ्रिक्वेन्सी सुद्धा कमी. ठीक आहे. फ्रिक्वेन्सी सुद्धा कमी. ठीक आहे. आपण आता पुढे जाऊ थोडस. आता हे झालं फ्रिक्वेन्सी बद्दल आणि वेव्हलेंथ बद्दल. पुढचं कॅरेक्टर आहे ते म्हणजे नेक्स्ट कॅरेक्टर इज द, वी कॅन से, वेव्ह नंबर. पुढचं कॅरेक्टर लिहून घ्या. पुढचं प्रॉपर्टी आहे ते म्हणजे वेव्ह नंबर. वेव्ह नंबर सिम्बॉल काय याचा? वेव्ह नंबरचा. वेव्ह नंबर म्हणजे असं, हे बघा, आपण आता काढलं ना फ्रिक्वेन्सी, त्याच असं त्याला वर एक रेष ओढायची. फ्रिक्वेन्सी डोक्यावर एक रेष ओढली ते झालं वेव्ह नंबरचं सिम्बॉल. याला म्हणायचं न्यू बार. याला नाव काय? न्यू बार. न्यू बार हे झालं वेव्ह नंबर साठी सिम्बॉल, न्यू बार. मग आता वेव्ह नंबर म्हणजे काय? व्हॉट इज मीन बाय वेव्ह नंबर? Wave number means, we can say, it is nothing but the number of waves that can be present in particular length or particular distance. That is called the wave number. बघा याचं नाव तुम्हाला सांगतोय, वेव्हचा नंबर. कोणता नंबर? वेव्हचा नंबर. म्हणजे पर्टिक्युलर डिस्टन्स मध्ये किती वेव्स राहू शकतात, किती वेव्स अकोमोडेट होऊ शकतात, दॅट इज कॉल्ड द. यस, बरोबर आहे. ते सुद्धा बरोबर आहे. फ्रिक्वेन्सी ही आपण ते बऱ्याच ठिकाणी लर्न करत असतो. फ्रिक्वेन्सी म्हणजे काय? नंबर ऑफ रिपीटेटिंग युनिट इज कॉल्ड, दॅट इज ऑल्सो द फ्रिक्वेन्सी. ठीक आहे. इथं आपण फ्रिक्वेन्सी काय घेतलेलं आहे? नंबर ऑफ वेव्हलेंथ दॅट कॅन बी पास. ठीक आहे. इज इट क्लिअर? लक्ष्मी जाधव म्हणते फ्रिक्वेन्सीची डेफिनेशन काय आहे? काय अडचण आहे? I think frequency is the number of occurrence of repeating event per unit time. बरोबर आहे ना? मग तेच सांग. आता बघा, कुठल्याही रेडिएशनची वेव्हलेंथ बदलत नसते. कोणत्याही रेडिएशनची एक रेडिएशन, आता रेडिओ वेव्हज, आपण रेडिओ वेव्हज म्हणलं की त्याची वेव्हलेंथ सारखी असणार. इन्फ्रारेड वेव्हज त्याची वेव्हलेंथ सारखी असणार. म्हणजे रेडिएशन बदललं की त्याची वेव्हलेंथ ठरलेली असते. ठीक आहे. प्रत्येक रेडिएशनची एक वेव्हलेंथ असते आणि ती वेव्हलेंथ फिक्स असते. मग आपण एखाद्या ठराविक पॉइंट मधून किती वेव्हलेंथ पास करू शकतो, म्हणजे तेच झालं ना, दॅट इज द सेम. काही मुलांना अडचण आहे, दिसत नाही म्हणतात. राईट द डेफिनेशन इन ऑन बोर्ड. साहिल सिद्दीकी म्हणतो राईट डेफिनेशन
on board. Okay, I will try. I Sir, tell the frequency definition. Okay, see the frequency means what? First of all, we'll see frequency. दुसरा फ्रिक्वेन्सी म्हणजे काय? सिम्बॉल काय आहे? न्यू. ठीक आहे. सी what is frequency? Frequency means number of wavelengths that can be passed. Number of wavelengths that can be passed from point from a point in 1 second is called frequency. त्याला काय म्हणायचं? फ्रिक्वेन्सी. समजतं का? बघा आता परत सांगतो मी. समजा इथे आपण असा एक पॉइंट घेतला, ठीक आहे, समजून घ्या, ट्राय टू अंडरस्टँड. आणि समजा इकडे वेव्ह अशी आहे, ठीक आहे, इकडे वेव्ह आहे. आता या वेव्हला एक अशी वेव्हलेंथ असणार, ही झाली याची वेव्हलेंथ, ही झाली पहिली वेव्हलेंथ. क्रस्ट आणि क्रस्ट मधील डिस्टन्स म्हणजे काय? वेव्हलेंथ. ही झाली दुसरी वेव्हलेंथ. ठीक आहे. तर असं या पॉइंट मधून किती वेव्हलेंथ पास होऊ शकतात एका सेकंदामध्ये, दॅट इज कॉल्ड फ्रिक्वेन्सी. इट इज क्लिअर? मग वेव्हलेंथ जेवढी लांब असेल तेवढी फ्रिक्वेन्सी कमी असेल. म्हणून याचं युनिट काय? युनिट आहे फ्रिक्वेन्सीचं युनिट आहे पर सेकंद. एका सेकंद मध्ये किती युनिट्स पास होतात, किंवा हर्ट्स. HERTZ सिम्बॉल त्याचं HZ. ठीक आहे. देन वी हॅव टू सी नेक्स्ट, दॅट इज द वेव्ह नंबर. आता वेव्ह नंबर म्हणजे काय? वेव्ह नंबर आणि फ्रिक्वेन्सी मध्ये कन्फ्युजन काय हो? वेव्ह नंबर वेगळा आहे, फ्रिक्वेन्सी वेगळा आहे. वेव्ह नंबर सिम्बॉल काय त्याचं? न्यू बार. सिम्बॉल काय त्याचा? न्यू बार. न्यू ह्याच्यावर एक तिरे शेवटची, त्याला म्हणायचं न्यू बार. वेव्हलेंथ म्हणजे काय? तर एका मीटर मध्ये, और वी कॅन से इन पर्टिक्युलर डिस्टन्स, हाउ मेनी नंबर ऑफ wavelengths that can be present in particular unit length distance, that is called the wavelength. समजा फॉर एक्झाम्पल हे डिस्टन्स आहे 1 मीटर. हे डिस्टन्स किती आहे? दिस इज द 1 मीटर डिस्टन्स. डिस्टन्स इज व्हॉट? 1 मीटर. तर समजा या 1 मीटर डिस्टन्स मध्ये किती वेव्हलेंथ राहू शकतात? आता समजा वेव्हलेंथ म्हणजे काय? की अशी एक झाली, एक. आता इथे किती झालं? इथं झालं बघा. आता याच्यामध्ये ही एक झाली, ही दुसरी, ही तिसरी, आणि ही चौथी झाली. मग आता इतकं हे डिस्टन्स, आता थोडं आपण वेगळं झालं, एवढं आपण असं जाऊ की 1 मीटर आहे. हे आहे 1 मीटर. ठीक आहे. हे किती आहे आता? 1 मीटर. ठीक आहे. तर हे जे आहे ना, तर हे जे डिस्टन्स आता, याला आपण काय म्हणतोय? आता याच्यामध्ये किती वेव्ह झाल्या? 1 2 3 4 झाल्या वेव्हलेंथ. परंतु ही वेव्हलेंथ एका मीटर मध्ये भरपूर असतात. म्हणून आपण काय म्हणणार वेव्ह नंबरला? वेव्ह नंबर म्हणजे काय? द नंबर ऑफ वेव्हज, नंबर ऑफ wavelengths, number of waves or wavelengths that can be
that can be present in particular distance particular distance is called as wavelength is called as wavelength. मग wavelength म्हणजे काय तर किती wavelengths एका पर्टिक्युलर डिस्टन्स मध्ये राहू शकतात दॅट इज कॉल्ड द wavelength. इज इट क्लियर? याचं युनिट काय असेल मग याचं SI युनिट आहे पर मीटर इज इट क्लियर? पर मीटर और पर सेकंड पर सेंटीमीटर सॉरी पर सेंटीमीटर. इज इट क्लियर? बघा दोन्हीमध्ये फरक काय फ्रिक्वेन्सी आणि वेव्ह नंबर मध्ये. फ्रिक्वेन्सी मध्ये आपण टाइम मोजतोय टाइम एका सेकंड मध्ये किती वेव्हलेंथ आहे पर सेकंड हाऊ मेनी नंबर ऑफ वेव्हलेंथ्स. आणि वेव्ह नंबर काय सांगतोय आपण पर डिस्टन्स एका डिस्टन्स मध्ये किती वेव्हलेंथ आहे. दोन्हीमध्ये हाच फरक आहे. ठीक आहे. तर मग आता हे वेव्हलेंथ जे आहे ना सॉरी वेव्ह नंबर that which we can say inversely proportional to the wavelength. जेवढी वेव्हलेंथ कमी असेल तेवढा वेव्ह नंबर जास्त असेल आणि जेवढं वेव्हलेंथ जास्त असेल तेवढं वेव्ह नंबर कमी असेल. ठीक आहे. तर बघा आता आपण पुढचं बघू. त्याच्यानंतर पुढची डेफिनेशन आहे ती म्हणजे अँप्लिट्यूड. पुढचं डेफिनेशन कोणते ते म्हणजे अँप्लिट्यूड. व्हॉट इज मीन बाय अँप्लिट्यूड? अँप्लिट्यूडचं सिम्बॉल आहे ए कॅपिटल स्मॉल ए. तर बघा आता कोणत्याही वेव्ह मध्ये हे जे पार्टिकल्स दे आर ऑसिलेटिंग इन अपवर्ड डायरेक्शन अँड इन डाउनवर्ड डायरेक्शन. तर मॅक्झिमम पार्टिकलचे जे अपवर्ड डायरेक्शन डिस्प्लेसमेंट आहे दिस इज कॉल्ड द वी कॅन से अँप्लिट्यूड. म्हणजे मॅक्झिमम डिस्प्लेसमेंट ऑफ पार्टिकल इन अपवर्ड डायरेक्शन और in downward direction from the point of propagation from the line propagation point pasun that is called the amplitude. Is it clear? So amplitude means what? It is the upward or downward displacement of particles. ठीक है. Is it clear? So then next point we have to see that is the most important that relation. कोणतं रिलेशन तर बघा आणि आणखी एक महत्त्वाचं म्हणजे व्हेलॉसिटी. व्हेलॉसिटी ऑफ दिस इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन. तर यांची जी व्हेलॉसिटी आहे ती कॉन्स्टंट आहे. व्हेलॉसिटी ऑफ ऑल दिस इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन इज द सेम विथ दॅट ऑफ velocity of light and that is we can say it's a symbol आहे c small c. त्याला आपण कसं दाखवतो c लेटर दाखवतो. म्हणजे velocity of this electromagnetic radiation is the 3 into 10 to the power 8 मीटर पर सेकंद एवढी त्याची velocity आहे c चं व्हॅल्यू आणि that is constant for the all types of radiations. I think इथे एक महत्त्वाचं इक्वेशन मिळतं बघा. There is relation between velocity this wave number and the frequency. That is we can say c is equals to nu lambda. c is equals to nu lambda. That equation is most important. तर या इक्वेशन मध्ये तुम्हाला बघा रिलेशन दिसतं की velocity is equals to nu lambda. तर मग आता इथून आपण असं लिहू शकतो कसं तर nu is equals to c upon lambda पण लिहू शकतो. याला आपण कसे लिहू शकतो म्हणजे फ्रिक्वेन्सी आणि हे सी कॉन्स्टंट आहे. सी काय कॉन्स्टंट असतो दॅट इज फिक्स फॉर ऑल टाइप्स ऑफ रेडिएशन्स. देयरफॉर वी कॅन से फ्रिक्वेन्सी इज द इनवर्सली प्रोपोर्शनल टू द वेव्ह नंबर नॉट वेव्ह नंबर वेव्ह लेंथ. ठीक आहे वेव्ह लेंथ आहे.
This is the wavelength, wavelength, and this is the velocity of light. Velocity of लाईट और इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन. ठीक आहे. तर मग आज तुम्ही या 2-3 डेफिनेशन्स आणि हे जे इक्वेशन आहे ते इक्वेशन लक्षात ठेवा. कोणते इक्वेशन? C is equals to nu lambda, where the C is the velocity of light or velocity of electromagnetic radiation that is constant, that is equals to 3 into 10 to the power 8 meter per second, and this nu is the frequency and this lambda is the wavelength. Is it clear? So this is about, we can say, आता आपण इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशनचा काही बेसिक कॅरेक्टर्स अभ्यास केलेला आहे. आपल्याला अजून भरपूर लर्न करायचंय. बोर्स थेअरी, याच्यावरचे बरेचसे एक्झाम्पल्स, न्यूमेरिकल्स वगैरे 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 भरपूर आहे. ॲटॉमिक स्ट्रक्चर और वी कॅन से स्ट्रक्चर ऑफ ॲटम, याच्यावर तुम्हाला परीक्षेमध्ये, नीटच्या परीक्षेमध्ये ऍटलिस्ट 2 क्वेश्चन असतात. ऍटलिस्ट म्हणजे 2च, जास्त नाही असणार, 3 असणार नाही. जनरली 2 क्वेश्चन, 2 एमसीक्यू क्वेश्चन स्ट्रक्चर ऑफ ॲटम वर कोणत्याही नीटच्या परीक्षेमध्ये विचारलेले असतात. त्यामुळं हा टॉपिक खूप महत्वाचा आहे. ठीक आहे. आणि याच्यामध्ये आपण जे बेसिक लर्न करणार आहोत ते सुद्धा डायरेक्टली इनडायरेक्टली सगळ्याच टॉपिक मध्ये त्याचं रिलेशन आहे. आपण याच्यामध्ये इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन शिकणार आहोत, ऑर्बिटर्स लर्न करणार आहोत. ते सगळं तुम्हाला नंतर नेचर ऑफ केमिकल बॉन्ड आणि बाकी सगळ्या इनऑर्गॅनिक केमिस्ट्री मध्ये डायरेक्टली इनडायरेक्टली त्याचं महत्व आहे. आणि डायरेक्टलीच याच्यावर 2 क्वेश्चन्स नीटच्या परीक्षेमध्ये विचारलेले असतात. 2 क्वेश्चन असतातच. त्यामुळे स्ट्रक्चर ऑफ ॲटम हा टॉपिक तुम्ही काळजीपूर्वक करा. महत्वाचा टॉपिक आहे. ठीक आहे. याच्यात काय अडचण असेल तर विचारा. आपण आज थांबूया इथं. आपण आज काय काय लर्न केलं? इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन म्हणजे काय आणि इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशनचे काय कॅरेक्टरिस्टिक्स. ठीक आहे. आणि महत्वाचे कॅरेक्टर अजून राहिले विसरलो बघा. इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन्स कॅन ट्रॅव्हल इन व्हॅक्यूम ऑल्सो विथ द सेम स्पीड. इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशनला ट्रॅव्हल करण्यासाठी मीडियमची गरज नसते. इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन्स कॅन ट्रॅव्हल्स इन व्हॅक्यूम विदाउट एनी मीडियम. इज क्लिअर? तर वाचा, थेरोटिकल पार्ट आहे सगळा हा. एनसीईआरटी चे बुक्स फॉलो करा, स्टेट बोर्डचे फॉलो करा. ज्यांना जे जमतं, ज्यांना ते समजतं ते बुक्स फॉलो करा, रीड करा. अडचण असेल तर विचारा. ठीक आहे. आपण आज थांबूया इथं. उद्या आपण पाहू याच्या पुढचा पार्ट.